मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत खेकड्याचा रस्सा। चला तर बघूया खेकड्याचा रस्सा कसा बनवायचा। किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आम्ही 2 खेकडे आणले आहे, तर मी एक साफ करते वेळी दाखवते तुम्हाला। त्याचे मी पहिले डेंगे तोडून घेते। तर तुम्ही बघू शकता, हे बघा हा दुसरा खेकडा आहे, दोन्ही पण मोठे आहेत। थोडा ते बघा डेंगे तोडून घ्यायचे आहेत दोन्ही पण अशा प्रकारे। पहिला मी डेंगे तोडून घेतले, हे बघा। हां, आता तुम्हाला सोडून दाखवते। आम्हाला भीती वाटते, पण एक वेळा सोडून दाखवतो तुम्हाला। तर तुम्ही बघू शकता, हे बघा आता आपण त्यांना खोलून घ्यायचं आहे एका बाजूने, हे बघा। तर तुम्ही बघू शकता, हे बघा असं चमच्याने काढावं लागतं, कारण ते एकदम कडक आहे। हे बघा माझे मिस्टर साफ करतायत। हे बघा असं साफ करून घ्यायचं आहे आपल्याला। आता दुसरा खेकडा पण मी साफ करून घेते याच प्रकारे। आता तुम्ही बघू शकता, हे आपल्याला सर्व साफ करून घ्यायचे आहे कवची। हे बघा, हे सर्व असं व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे। मी आता तुम्हाला धुत्यावेळी दाखवते, साफ करून घेते। तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी खेकडे व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहेत। हे बघा, याचप्रमाणे आपल्याला असं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। आणि आता आपण त्याचा मसाला पहिला काढून घेऊया। बघा मी इथे 1 वाटी मोठं खोबरं घेतलं आहे, आणि ते बघा व्यवस्थित असं बारीक करून मी भाजून घेणार आहे। आणि इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे। इथे आलं आणि लसूण घेतली आहे, आणि इथे 2 कांदे बारीक चिरून घेतले आहेत। हे सर्व मी भाजून घेणार आहे। ते बघा मी सुकं खोबरं भाजून घेतलं आहे, ओलं खोबरं पण भाजून घेतलं आहे, आणि इथे मी कांदा भाजत ठेवला आहे। कांदा थोडा भाजत आला आहे, त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि कांदा तिन्ही एकसाथ भाजून घेतले मी। त्यामध्ये बघा थोडी कोथिंबीर घालते, आणि असं व्यवस्थित भाजून घेते। घेतला होता आलं, लसूण, ते भाजून तयार झालेले आहे। तर ते पण आता मी एका प्लेटीमध्ये काढून घेणार आहे। हे वाटण लावून घेतलं आहे, अशा पद्धतीने वाटण लावायचं आहे। तुम्ही बघू शकता, हे बघा हे डेंगे घेतलेले आहेत, आणि हे बघा हे जे छोटे छोटे आहेत ते आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे। तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते, आणि आपल्याला हे बघा मिक्सरचं झाकण लावून घ्यायचं आहे, आणि मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे। केलेलं आहे। आता त्यामध्ये आपण थोडं पाणी घालून घेऊया, आणि एकदम बारीक वाटून घेऊया। तुम्ही बघू शकता, हे बघा व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये। आता आपण याला काढून घेऊया। इथे एक भांडं घेतलं आहे, आणि इथे एक चाळण ठेवली आहे। तर तुम्ही बघू शकता, हे बघा आता चाळणीमध्ये मी सर्व ओतून घेतलं, मिक्सरमध्ये लावलं होतं ते। आणि हे बघा, तर आता हे बघा आपण अशी चाळण उचलायची, आणि हे बघा व्यवस्थित असं काढून घ्यायचं। हा बघा चौथा राहिला आहे, तो फेकून द्यायचा आहे, आणि नुसतं पाणी तेवढं आपल्याला घ्यायचं आहे। तुम्ही कपड्यामध्ये पण गाळू शकता। तर तुम्ही आता बघू शकता, हे बघा मी इथे कढई घेतली आहे खेकडे बनवण्यासाठी। त्यामध्ये मी इथे बघा 2 पळी तेल घालून घेते। बघू शकता, बघा एक कांदा घेतला आहे कापून, तो पण घालून घेऊया आपण। आणि व्यवस्थित हे बघा असं मिक्स करून घ्यायचं आहे, आणि व्यवस्थित गोल्डन कलर येईपर्यंत कांद्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकता, बघा कांदा भाजत आलेला आहे। आता आपण त्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया। हे बघा कढीपत्त्याची मी पानं घालून घेतली त्यामध्ये, आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे। तर आता इथे बघा मी कोथिंबीर घालून घेते थोडी। आता कोथिंबीर पण मिक्स करून घेऊया, आणि यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊया। ते घालतेवेळी मी गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवली आहे। हे बघा अर्धा चमचा मी इथे धना पावडर घालून घेते, पाव चमचा हळद,
बघा घरगुती मालवणी मसाला आहे. माझ्या चॅनलवरती याचे 2 व्हिडिओ मी टाकले आहेत, ते तुम्ही बघू शकता. 2 चमचे आपण मालवणी मसाला घालून घेऊया आणि व्यवस्थित मसाला मिक्स करून घेऊया. बघा तर तुम्ही बघू शकता. हे बघा खेकडे आता आपण त्या मसाल्यामध्ये घालून घेऊया. व्यवस्थित परतून घ्यायचे मसाल्यामध्ये. बघा ते बघा असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला मसाल्यामध्ये. आणि यामध्ये ना मालवणी वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण बनवून घेतलं आहे आणि वाटण घालून घेऊया आपण. हे बघा वाटण मी सर्व घालून घेतलं आणि हे वाटण कसं बनवायचं ते पण यामध्ये पण दाखवलं आहे आणि 2 व्हिडिओ पण मी टाकलेले आहेत मालवणी वाटणाचे, मस्त मालवणी किचनला, तर तुम्ही तिथे बघू शकता. मी बघा असं व्यवस्थित मिक्स करून घेते आणि 2 मिनटं यांना शिजून घेते असंच. तर तुम्ही बघू शकता. हे बघा 2 मिनटं झालेली आहेत आणि आपण तेलामध्ये बघा असं व्यवस्थित आणि मसाल्यामध्ये परतून घेतले आहेत खेकडे. तर त्यामध्ये बघा जे वाटण होतं मग मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि ते घालून घेते. आणि जे आपण खेकड्याचं पाणी हे बघा लावून घेतलं होतं, मिक्सरला खेकडे लावून घेतले होते त्यांचे डेंगे, ते डेंग्याचं पाणी घालून घेऊया. आता तुमच्याजवळ जर चहाची गाळणी असेल तर परत गाळू शकता तुम्ही ते पाणी. तर तुम्ही बघू शकता. हे बघा आपण जे खेकड्यांचं पाणी होतं पायांचं ते पण आतमध्ये घालून घेतलं आहे. आता मी यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घेणार आहे. जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजे असेल तेवढं पाण्याचा वापर करू शकता. तर हे 1 ग्लास पाणी झालेलं आहे. आता आपण याला पाणी घालूया 1 ग्लास आणि 15 ते 20 मिनटं शिजून घेऊया. हे बघा तुम्ही बघू शकता. हे बघा खेकडे मोठे होते. तर तुम्ही आता बघू शकता. हे बघा खेकडे बनवून तयार झालेले आहेत किंवा खेकड्याचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. आणि ही माझी रेसिपी कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.